पोरगी किती चालते संबंध व्हॅलिडिटी आपला केली जाते मास्टर ने कव्हर करते नाव पोरगी मास्टर ने आती हाताला मला कॉमेंट केलं पोरगी आशीर्वाद करायला अंडे ना म्हणून हातात एक कॉमेंट सुंदर सुंदरींदुं तदावु इसिंदंगु मारुमुतु नंद मंडल दिउल मंदिर उमराई पदुना अनवासिं सुंदर करला करदी बसवतु ये दस पेरु मंडलें बुंद रत्ने अनबाविं वेव जय श्री मंगलांग दीपं सर्वं नीरज उदा विवरण दुंबेरें तेरन पवतिन बुद्ध पूजा